अनंत टीदे रिफ्रेश हमी। सगळीकडे आरोग्य सेवक वगैरे आहेत का पूर्ण क्षमतेने की रिक्त पद आहेत? काहीच नाही, थोडीशी रिक्त पदं आहेत आपल्याकडे, पण आता कसं झालंय, आपल्याकडे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, आरोग्य सेविका आहेत, आशा स्वयंसेविका आहेत, अशा आता आपल्या पूर्ण फील्डवर काम करतात, अंगणवाडी वर्कर्स आहेत। हे सगळ्यांच्या मदतीनं आपण संयुक्तिक काम करतोय इथे। म्हणजे रिक्त पदं तर आहेत जिल्ह्यामध्ये, आपल्याला सगळ्यांना माहिती, म्हणजे अगदी वैद्यकीय अधिकाऱ्यापासून ते खालच्या फील्ड वर्करपर्यंत बऱ्यापैकी रिक्त पदं आहेत। तरी पण आपण कुठे रिक्त पदांचा परिणाम या गोष्टीवर होऊ देत नाही। जिथे रिक्त पद आहेत तिथे बाकी ठिकाणी जिथे ॲडिशनल आहेत किंवा आपले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची मदत घेऊन आपण ते काम पूर्ण करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।